श्री गणेशाय नमः। श्री व्यंकटेशाय नमः। ओम नमो जी हेरंबा, सकळादि तू प्रारंभा। आठवुनी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे। नमन माझे हंसवाहिनी, वाग्वरदे विलासिनी। ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खाणी जया माझी। नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया। स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे। नमन माझे संत सज्जना, आणि योगिया मुनिजना। सकळ श्रोतया साधुजना, नमन माझे साष्टांगी। ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषांसी दाहक। तोषुनिया वैकुंठनायक, मनोरथ पूर्ण करिल। जय जयाजी व्यंकटरमणा, दया सागरा परिपूर्णा। परम ज्योती प्रकाश गहना, करितो प्रार्थना श्रवण की जय। जननी परीत्वा पाळिले, पितया परीत्वा सांभाळिले। सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिधले प्रेम सुख। हे अलौकिक जरी मानावे, तरी जग हे सृजिले आघवे। जनक जननी पण स्वभावे, सहज आले अंगासी। दीननाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी। प्रेम दिधले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या। आता परिसावी विज्ञापना, कृपाळुवा लक्ष्मी रमणा। मज घालोनी गर्भधाना, अलौकिक रचना दाखविली। तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी। कृपाळुआ जगजेठी, अपराध पोटी घाली माझे। माझिया अपराधांच्या राशी, भेदोनी गेल्या गगनासी। दयावंता ऋषिकेशी, आपुल्या ब्रिदासी सत्य करी। पुत्राचे सहस्त्र अपराध, माता काय मानी तयाचा खेद। तेवी तू कृपाळु गोविंद, माय बाप मज लागी। उडदान माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे। उचलिया वृक्षांची फळे, मधुर कोठोनी असतील। अराटी लागी मृदुता, कोठोनी असेल कृपावंता। पाषाणासी गुलमलता, कैशिया परी फुटतील। आपाद मस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडलो पाही। आता रक्षण नाना उपायी, करणे तुझ उचित। समर्थांचे घरीचे श्वान, त्यासी सर्वही देती मान। तैसा तुझा म्हणवितो दीन, हा अपमान कवणाचा।
लक्ष्मी तुझे पायांतळी, आम्ही भिक्षेसी घालो निझोळी. येणे तुझी ब्रिदावळी, कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पै आला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भाग्यवंता. आम्हाला की कृपणता, कोठोनी आणिली गोविंदा. मावेची करुणी द्रौपदी सती, अन्ने पुरविली मध्यरात्री. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविसी जगदीशा. कृपाळुवा परमपुरुषा, करुणा कैशी तुझ नये. अंगीकारी या शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुरवचनी. अंगीकार केलिया झणी, मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारिला वडवानळ, तेणे अंतरी होतसे विव्हळ. ऐसे असोनी सर्व काळ, अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेणे सोडिला नाही बडिवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हळाहळा, तेणे निळवर्ण झाला गळा. परित्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी, वर्णिता शिणली वैखरी. दृष्ट पतित दुराचारी, अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमती आळशी, कृपण कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्वकाळ सज्जनांशी, द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनांसी निष्ठुर. सकळ पामरां माझी पामर, व्यर्थ बडिवार जगी वाजे. काम क्रोध मद मत्सर, हे शरीर त्यांचे बिढार. काम कल्पनेसी थार, दृढ येथे केला असे. 18 भार वनस्पतींची लेखणी, समुद्र भरला मशी करुणी. माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शारंगधरा. तुवा अंगीकार केलिया गदाधरा, कोण दोष गुण गणील. नीचरतली रायाशी, तिसी कोण म्हणले दासी. लोह लागता परिसासी, पूर्वस्थिती मग कैची. गावीचे होते लेंडवोहळ, गंगेसी मिळता गंगाजळ. कागविष्ठेचे झाले पिंपळ, तयांसी निंद्य कोण म्हणे.
तसा कुजती मी अमंगळ, परी तुझा म्हणवितो केवळ. कन्या देऊनिया कुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार. अंगीकारावरी अव्हेर, समर्थेन केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेओनिया गदा. करी माझ्या कर्मांचा चेंदा, सच्चिदानंद श्री हरी. तुझिया नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन. तुझे नाम भवतारण, संकट नाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐके कमळापती, तुझे नामी राहे माझी मती. हेची मागतो पुढत पुढती, परम ज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे, तयां माझी अति सुगमे. ती मी अल्पमती प्रेमे, स्मरुनी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्ना अनंता केशवा. संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्ते. पद्मनाभा दामोदरा, प्रकाश गहना परात्परा. आदि अनादि विश्वंभरा, जगदुद्धारा जगदीशा. कृष्णा विष्णो ऋषिकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा. नृसिंह वामन भार्गवेशा, बौद्ध कलंकी निजमूर्ती. अनाथ रक्षका आदिपुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा. सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ते. गुणातीता गुणज्ञा, निजबोध रूपा निमग्ना. शुद्ध सात्विका सुज्ञा, गुणप्राज्ञा परमेश्वरा. श्रीनिधि श्रीवत्सल लांछनधरा, भयकृद्भयनाशना गिरिधरा. दृष्टदैत्य संहारकरा, वीरा सुखकरा तू एक. निखिल निरंजन निर्विकारा, विवेक खाणी वैरागरा. मधुमुर दैत्य संहारकरा, असुर मर्दना उग्रमूर्ते. शंख चक्र गदाधरा, गरुड वाहना भक्तप्रियकरा. गोपी मनरंजना सुखकरा, अखंडित स्वभावे. नाना नाटक सूत्रधारिया, जगद्व्यापका जगद्वर्या. कृपा समुद्रा करुणालया, मुनिजन ध्येया मूळमूर्ती. शेषशयना सार्वभौमा, वैकुंठवासिया निरूपमा. भक्त कैवारिया गुणधामा, पाव आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करुणी देवी दास,
अंतरी आठविला श्री व्यंकटेश, स्मरता हृदयी प्रकटला ईश, त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती, त्या सुखाची अलौकिक स्थिती. आपुले आपण श्रीपती, वाचे हाती वदवितसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर, श्रोती श्रवण कीजे सादर. सावळी तनु सुकुमार, कुंकुमाकार पाद पद्मे. सुरेख सरळ अंगोळिका, नखे जैसी चंद्ररेखा. घोटीव सुनीळ अपूर्व देखा, इंद्रनीळचिये परी. चरणी वाळे घागरिया, वाकी वरत्या गुजरिया. सरळ सुंदर पोटरिया, करदळी स्तंभाचिये परी. गुडघे मांडिया जानुस्थळ, कटीतटी किंकिणी विशाळ. खालते विश्व उत्पत्ती स्थळ, वरी झळाळे सोनसळा. कटिवरते नाभिस्थान, जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न. उदरी त्रिवळी शोभे गहन, त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक, पाहोनी चंद्रमा अधोमुख. वैजयंती करी लख लख, विद्युल्लतेचिये परी. हृदयी श्री वत्सलांछन, भूषण मिरवी श्री भगवान. तया वरते कंठस्थान, जयासी मुनिजन अवलोकिती. उभय बाहु दंड सरळ, नखे चंद्रा परीसते जाळ. शोभती दोन्ही करकमळ, रातोत्पलाचिये परी. मनगटी विराजती कंकणे, बाहुवटी बाहुभूषणे. कंठिलेली आभरणे, सूर्यकिरणे उगविलई. कंठावरुते मुखकमळ, हनुवटी अत्यंत सुनीळ. मुखचंद्रमा अति निर्मळ, भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरां माझी दंतपंक्ती, जिव्हा जैसी लावण्य ज्योती. अधरामृत प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक, जेथे पावनासी झाले सुख. गंडस्थळीचे तेज अधिक, लखलखीत दोन्ही भागी. त्रिभुवनीचे तेज एकवटले, बरवे पण शिगेसी आले. दोन्ही पातयांनी धरिले, तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकुटिया सुनीळा, कर्णद्वयाची अभिनव लीळा. कुंडलांच्या फाकती कळा, तो सुख सोहळा अलोलिक. भाळ विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरी टिळक. केश कुरळ अलोलिक, मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी,
सभोवती झिळमिळ्याची दाटी, त्यावरी मयूरपिच्छांची वेटी, ऐसा जगजेठी देखिला. ऐसा तू देवाधिदेव, गुणातीत वासुदेव, माझिया भक्तिस्तव, सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा, जगज्जीवना अधोक्षजा. आर्ष भावार्थ हा माझा, तुझ अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान, शुद्धोदकवरी घालून, तुझ करू मंगल स्नान, पुरुष सुक्ते करोनिया. वस्त्रे आणि यज्ञोपवीत, तुझ लागी करू प्रीत्यर्थ. गंधाक्षदा पुष्पे बहुत, तुझ लागी समर्पू. धूपदीप नैवेद्य, फलतांबूल दक्षिणा शुद्ध. वस्त्रे भूषणे गोमेद, पद्मरागादि करुणी. भक्तवत्सला गोविंदा, ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारुनी पादारविंदा, मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत, यथाविधी पूजिला हृदयात. मग प्रार्थना आरंभिली बहुत, वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा. जय जयाजी हृदयवासिया रामा, जगदुद्धारा जगद्गुरो. जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमलाधीशा. जय जयाजी पूर्णपरेशा, अव्यक्तवक्ता सुखमूर्ते. जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठनायका. जय जयाजी जगपालका, भक्तांसी सखा तू एक. जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर गहना. जय जयाजी शून्यातीत निर्गुणा, परिसावी विज्ञापना एक माझी. मजलागी देई ऐसावर, जेणे घडेल परोपकार. हेची मागणे साचार, वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठण करी, त्यासी दुःख नसावे संसारी. पठण मात्रे चराचरी, विजयी करी जगाते. लग्नार्थियाचे भावे लग्न, धनार्थियासी भावे धन. पुत्रार्थियाचे मनोरथ पूर्ण, पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत. पितृसेवेसी अत्यंतरत, जयाचे चित्त सर्व काळ. उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई भक्ता लागून. व्याधिष्ठितांची पीडाहरण, तत्काळ की जय गोविंदा.
क्षय अपस्मार कुष्ठादिरोग ग्रंथपठणे सरावा भोग योगाभ्यासी यासी योग पठण मात्रे साधावा दरिद्री भावा भाग्यवंत शत्रुचा भावा निपात सभाभावी वश समस्त ग्रंथपठणे करोनिया विद्यार्थियासी विद्याभावी युद्धि शस्त्रेण लागावी पठणे जगात कीर्तिभावी साधु साधु म्हणोनिया अंतिभावे मोक्ष साधन ऐसे प्रार्थनेसी दिजे मन एवढे मागतो वरदान कृपानिधे गोविंदा प्रसन्न झाला व्यंकटरमण देवी दासासी दिधले वरदान ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जाण निश्चयेसी ग्रंथी धरोनी विश्वास पठण करील रात्रंदिवस त्या लागी मी जगदीश क्षण एक न विसंबे इच्छा धरुनी करील पठण त्याचे सांगतो मी प्रमाण सर्व कामनेसी साधन पठण एक मंडळ पुत्रार्थियाने 3 मास धनार्थियाने 21 दिवस कन्यार्थियाने षण्मास ग्रंथा आदरे वाचावा क्षय अपस्मार कुष्ठादिरोग इत्यादी साधने प्रयोग त्यासी एक मंडळ सांग पठणे करुणी कार्यसिद्धी हे वाक्य माझे नेमस्त ऐसे बोलिला श्री भगवंत साचन मानी जयाचे चित्त त्यासी अधप्पात सत्य होय विश्वास धरील ग्रंथ पठणी त्यासी कृपा करील चक्रपाणी वर दिधला कृपा करुनी अनुभवे कळो येईल गजेंद्राची आकांतासी कैसा पावला ऋषिकेशी प्रल्हादाची भावार्थासी स्तंभातूनी प्रकटला वज्रासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा उचलो निया स्वानंद कंदा सुखी केले तये वेळी वत्साचे परिभक्तांसी मोहे पान्हावे धेनु जैसी मातेच्या स्नेह तुलनेसी त्याच परी घडलेसे ऐसा तू माझा दातार भक्तांसी घालिसी कृपेची पाखर हा तयाचा निर्धार अनाथ नाथ नाम तुझे श्री चैतन्य कृपा अलौकिक संतोषोनी वैकुंठ नायक वरदिधला अलोलिक जेणे सुख सकळांसी हा ग्रंथ लिहिता गोविंद
या वचनी न धरावा भेद हृदयैवसे परमानंद अनुभव सिद्ध सकळांसी या ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास आणिक न लागती सायास पठण मात्रे कार्यसिद्धी पार्वतीस उपदेशी कैलासनायक पूर्णानंद प्रेम सुख त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक मुनी सुरवर विस्मित प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी त्रिलोक्य भजत त्रिकाळी ध्याती योगी आणि चंद्रमौळी शेषाद्री पर्वती उभा असे देवीदास विनवी श्रोतया चतुरा प्रार्थना शतक पठण करा जावया मोक्षाची या मंदिरा काही न लागती सायास एकाग्र चित्ते एकांती अनुष्ठान कीजय मध्यराती बैसोनिया स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल तेथे देह भावासी नुरे ठाव अवघा चतुर्भुज देव त्याचे चरणी ठेवोनी भाव वरप्रसाद मागावा इति श्री देविदास विरचितं श्री व्यंकटेश स्तोत्रम् संपूर्णम् श्री व्यंकटेशार्पणमस्तु।